आपला आवाज अॅनालॉग असतो, पण मोबाईलमध्ये तो डिजिटल बनतो. कम्प्युटर डिजिटल डेटा प्रोसेस करतो, पण स्पीकरमधून आवाज अॅनालॉग येतो. म्हणजे कम्युनिकेशनमध्ये अॅनालॉग आणि डिजिटल हे एकमेकांमध्ये कन्व्हर्ट होत असतात. आजच्या लेक्चरमध्ये आपण हे सगळं एकदम क्लिअर करणार आहोत. नमस्कार, मी पूनम आणि लॉजिकली चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण मोड्स ऑफ कम्युनिकेशन्स पाहिले. आज आपण नेक्स्ट फाउंडेशन टॉपिक पाहणार आहोत. अॅनालॉग सिग्नल, डिजिटल सिग्नल आणि अॅनालॉग अँड डिजिटल ट्रान्समिशन. सगळ्यात आधी सुरुवात करूया. सिग्नल म्हणजे काय? सिग्नल म्हणजे अशी फिजिकल क्वांटिटी जी इन्फॉर्मेशन कॅरी करते. उदाहरणार्थ आवाज, व्होल्टेज, करंट, लाईट हे सगळे सिग्नल आहेत. डेटा कम्युनिकेशनमध्ये सिग्नल दोन प्रकारचे असतात, अॅनालॉग सिग्नल आणि डिजिटल सिग्नल. अॅनालॉग सिग्नल अॅनालॉग सिग्नल म्हणजे जो सिग्नल टाइमनुसार कंटिन्युअसली चेंज होत असतो. याची डेफिनेशन सांगायची झाली तर अॅनालॉग सिग्नल इज अ कंटिन्युअस सिग्नल हुज अँप्लिट्यूड व्हॅरीज कंटिन्युअसली विथ टाइम. अॅनालॉग सिग्नलमध्ये व्हॅल्यू स्टेप बाय स्टेप नसते, ती स्मूथ पद्धतीने बदलत जाते. उदाहरणार्थ आपण हळू बोलतो, मध्यम आवाजात बोलतो किंवा मोठ्याने बोलतो. हा बदल कंटिन्युअस आहे. म्हणून अॅनालॉग सिग्नलला साधारणपणे साइन वेव्ह फॉर्म मध्ये दाखवलं जातं. याचे एक्झाम्पल्स म्हणजे ह्युमन व्हॉइस, मायक्रोफोन आउटपुट, टेम्परेचर सेन्सर आउटपुट हे सगळे अॅनालॉग सिग्नलचे एक्झाम्पल आहेत. आता अॅनालॉग सिग्नलचे लिमिटेशन्स बघूया. अॅनालॉग सिग्नलला नॉईजचा इफेक्ट सगळ्यात जास्त होतो. लॉंग डिस्टन्स ट्रान्समिशनमध्ये सिग्नल डिस्टॉर्ट होऊ शकतो. आता येतो डिजिटल सिग्नल. डिजिटल सिग्नल म्हणजे जो सिग्नल डिस्क्रीट व्हॅल्यूजमध्ये असतो. डिजिटल सिग्नल फक्त 0 आणि 1 याच फॉर्ममध्ये असतो. याची डेफिनेशन बघूया. डिजिटल सिग्नल इज अ डिस्क्रीट सिग्नल दॅट रिप्रेझेंट्स डेटा इन बायनरी फॉर्म. डिजिटल सिग्नल कंटिन्युअस नसतो, त्याला फिक्स लेव्हल असतात. हाय लेव्हल म्हणजे 1 आणि लो लेव्हल म्हणजे 0. कम्प्युटर, मोबाईल, इंटरनेट हे सगळे डिजिटल सिग्नल वापरतात. याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत? डिजिटल सिग्नलला नॉईजचा इफेक्ट कमी होतो. एरर डिटेक्शन आणि करेक्शन पॉसिबल असतं. लॉंग डिस्टन्स ट्रान्समिशनसाठी डिजिटल सिग्नल जास्त रिलायबल असतो. आता बघूया अॅनालॉग सिग्नल व्हर्सेस डिजिटल सिग्नल. अॅनालॉग सिग्नल कंटिन्युअस असतो, डिजिटल सिग्नल डिस्क्रीट असतो. अॅनालॉग सिग्नल नॉईज सेन्सिटिव्ह असतो, डिजिटल सिग्नल नॉईज रेझिस्टंट असतो. अॅनालॉग सिग्नल लॉंग डिस्टन्ससाठी सुटेबल नाहीये, पण डिजिटल सिग्नल लॉंग डिस्टन्ससाठी बेटर आहे. नेक्स्ट टॉपिक येतोय अॅनालॉग ट्रान्समिशन म्हणजे काय? जेव्हा अॅनालॉग सिग्नल डायरेक्टली कम्युनिकेशन चॅनलवर ट्रान्समिट केला जातो त्याला अॅनालॉग ट्रान्समिशन म्हणतात. ओल्ड टेलिफोन सिस्टीम अॅनालॉग ट्रान्समिशन वापरत होते. अॅनालॉग ट्रान्समिशनमध्ये नॉईजचा इफेक्ट सगळ्यात जास्त असतो. मग डिजिटल ट्रान्समिशन म्हणजे काय? जेव्हा डिजिटल सिग्नल कम्युनिकेशन चॅनलवर ट्रान्समिट केला जातो त्याला आपण डिजिटल ट्रान्समिशन म्हणतो. मॉडर्न कम्युनिकेशन सिस्टीममध्ये डिजिटल ट्रान्समिशन वापरलं जातं. डिजिटल ट्रान्समिशन जास्त रिलायबल, सिक्युअर आणि इफिशियंट आहे. आता बघूया अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्जन म्हणजेच ADC. आता एक महत्त्वाचा प्रश्न. आपला आवाज अॅनालॉग आहे पण कम्प्युटर डिजिटल आहे, मग कम्प्युटर आपला आवाज कसा प्रोसेस करतो? यासाठी अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्जन वापरलं जातं. अॅनालॉग सिग्नलला डिजिटल फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करण्याच्या प्रोसेसला अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्जन म्हणतात. याच्या बेसिक स्टेप्स असतात सॅम्पलिंग, क्वांटायझेशन आणि एन्कोडिंग. सॅम्पलिंगमध्ये अॅनालॉग सिग्नलचे सॅम्पल्स घेतले जातात. क्वांटायझेशनमध्ये सॅम्पल्सला नियरेस्ट लेवल असाइन केली जाते आणि एन्कोडिंगमध्ये लेवल्सला बायनरी कोडमध्ये कन्व्हर्ट केलं जातं. PCM म्हणजेच पल्स कोड मॉड्युलेशन हा ADCचं बेस्ट एक्झाम्पल आहे. नेक्स्ट येतो डिजिटल टू अॅनालॉग कन्व्हर्जन म्हणजेच DAC. कम्प्युटर डिजिटल डेटा प्रोसेस करतो पण स्पीकरला अॅनालॉग सिग्नल लागतो, म्हणून डिजिटल टू अॅनालॉग कन्व्हर्जन करावं लागतं. डिजिटल डेटाला अॅनालॉग सिग्नलमध्ये कन्व्हर्ट करण्याच्या प्रोसेसला डिजिटल टू अॅनालॉग कन्व्हर्जन म्हणतात. स्पीकर, हेडफोन, ऑडिओ डिव्हायसेस
DAC वापरून आवाज तयार करतात. तर आज आपण पाहिलं सिग्नल म्हणजे काय, अॅनालॉग आणि डिजिटल सिग्नल, अॅनालॉग आणि डिजिटल ट्रान्समिशन, अॅनालॉग टू डिजिटल आणि डिजिटल टू अॅनालॉग कन्व्हर्जन. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत नेटवर्क डिव्हाइसेस, रिपीटर, हब, ब्रिज, स्विच, राउटर, गेटवे, मॉडेम, NIC आणि मीडिया कन्व्हर्टर्स. प्रत्येक डिव्हाइस काय काम करतं, कोणत्या लेअरला बिलॉंग करतं आणि रिअल लाईफमध्ये कुठे वापरलं जातं, हे सगळं आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. जर लेक्चर युजफुल वाटला असेल तर लॉजिकलीला YouTube आणि Instagramवर नक्की फॉलो करा. चला भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.